Audio Jungle. Audio Jungle. बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह आयोजित तुझ्या प्रेमापोटी या कार्यक्रमात आलेल्या सर्व कवींचे सर्वप्रथम मी स्वागत करते आणि तसंच पुढील कवी देवेंद्र गावंडे सर यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार. आपणासमोर माझी स्वरचित कविता सादर करत आहे. वाफाळलेला चहा आणि प्रेमाचा चहा, बासुंदी चहा, गोल्डन चहा. वाह धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून. गरमागरम चहा मी केला बसला का फुगून. धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून. गरमागरम चहा मी केला बसला का फुगून. धुवून घ्या धुवून. अहो उठून बसला तुम्ही खाटेवारी, म्हशीच्या दुधाचा चहा केला मी चुलीवारी. ओ म्हशीच्या दुधाचा चहा केला मी चुलीवारी. तुळशीची पानं घेतली अद्रक मध्ये घातली, कचा कचा ठेचून ती उकडी मध्ये टाकली. कचा कचा ठेचून ती उकडी मध्ये टाकली. पाहिजे तेवढा गोड केला देऊ काय अजून. धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून. चहा नकोच म्हणता नको म्हणता तुम्ही बशी ब्रोपड पावडर वापरली. अजून चहा करू कशी. ब्रोपड पावडर वापरली अजून चहा करू कशी. ना गाईचं दूध घेतलं ना शेळीचं दूध घेतलं. चहा गाळली फिरवू फिरवू पाणी सारं आटलं. चहा गाळली फिरवू फिरवू पाणी सारं आटलं. ओ थंडीनं देवेंद्र गारठल तुम्ही जाल मरून. धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून. धुवून घ्या धुवून तुम्ही तोंड घ्या धुवून. गरमागरम चहा मी केला बसलात का फुगून. धुवून घ्या धुवून. धन्यवाद धन्यवाद. वा धुवून घ्या धुवून, तोंड धुवून घ्या. सगळेजण तोंड धुवून घ्या. मस्त चहा बनवलाय सगळ्यांनी पिऊन घ्या. शायद मेरे शादी का ख्याल मन में आया है, इसीलिए मेरे डैडी ने तुम्हें चाय पे बुलाया है. शायद मेरे शादी का ख्याल दिल में आया है, इसीलिए मेरे डैडी ने तुम्हें चाय पे बुलाया है. तसंच पुढील या ठिकाणी प्रेमाचं
जे गंध आहे तो प्रेमाचा गंध निर्माण झालेला आहे आणि या प्रेमाच्या गंधामध्ये आपण सगळे वाहून जाणारच आहोत. या प्रेमाचा महापूर या ठिकाणी उभा राहणारच आहे. जसं चहाने प्रेम सुरू झालं, चहा म्हटलं की प्रेमाचं एक प्रतीक आहे आणि त्यानंतर आमच्या सूत्रसंचालिका अनिता बिराजदार यांनी ही चाय पे बुलाया है या गाण्याने पुन्हा एक रंगत आली आणि म्हणून मला अनिताने हे गीत गायल्यामुळं तिच्यावरच मी एक गाणं गायलेलं आहे ते मी पुन्हा एकदा म्हणून दाखवतो. तुझं न माझं प्रेम जुळलं जुलै महिन्यात, तुझं न माझं प्रेम जुळलं जुलै महिन्यात, तुझं गाव औषात नाव माझं यशवंत, तुझं गाव औषात नाव माझं यशवंत. कधी होणार तुया यशाची अनिता, कधी होणार तुया यशाची अनिता, यश तुझ्या समोर आहे बघ तू अनिता, यश तुझ्या समोर आहे बघ तू अनिता. यशाला घेऊन तू चढग शिखरावरती, यशाला घेऊन तू चढग शिखरावरती, तुझं गाव औषात नाव माझं यशवंत, तुझं गाव औषात नाव माझं यशवंत. पहिल्याच भेटीमध्ये तुझे ओठ थरथरले, पहिल्याच भेटीमध्ये तुझे ओठ थरथरले, जमीन धडधडली आकाश कडकडले, जमीन धडधडली आकाश कडकडले. विचाराच्या साक्षीनं तुझं माझं हे जुळलं, तुझ्या विचाराच्या साक्षीनं तुझं माझं हे जुळलं. श्रीधर गणपती साथ देणे धडपडले, श्रीधर गणपती साथ देण्या धडपडले. खरं प्रेम हे प्रेमच असतं. तुमचं काय आमचं काय सेमच असतं. तसंच पुढील कविवर्या कविता तळेकर यांना मी विनंती करते त्याने आपली कविता सादर करावी. खरंच प्रेमाचा चहा पिऊन पण झालेला आहे आणि या अनुजानुचं प्रेम खूप छान जुळलेलं आहे. खड्ड्यातच मला पण वाटतं खड्ड्यातच घालावं प्रेम, कारण आयुष्यात खूप खड्डे आहेत. कारण प्रेम ही एक सहजशी गोष्ट नाही आहे, त्याच्यासाठी चढ उतार असतात. म्हणूनच मी म्हणते आपण मला तर राग येतो, कारण प्रेम हे प्रेमच असतं. त्यावेळेस 9 दिवसाची नवी नवरी असते आणि तिला प्रेम कळतं काय असतं. त्याच्यानंतर सुरू होतं आपला संसार आणि त्याच्यामध्ये सगळ्या संसाराचा बाजार असतो. तोच आज मी इथे मांडणार आहे आणि मी भांडून जाणार आहे आज. मला आज मी रुसलेली आहे थोडी, कारण मला राग येतोय मला. कारण आमचे हे मी त्यांना नेहमी म्हणते तुम्ही माझ्या जोडीला चाला, पण ते काही येत नाहीत आणि मला एकटीलाच निघून यावं लागलं. कारण आज पाऊस पण नाही आहे, पण मी आलेले आहे व्यवस्थित. मला नेहमीच म्हणतात बोल कविता, मी म्हटलं काय बोलू. मला म्हणतात बोल कविता, मी म्हटलं काय बोलू. परवा जाते मी माहेराला, परवा जाते मी माहेराला आणि आईकडे आराम करायला. आई माझी आई, आई माझी आई लाडाची मी बाई आहे. माझी आई हौस पुरवायला माहेरी मजेत राहील. आठवण तुमची काढीन मी, इथं रोजच तुमची कटकट असते, इथं रोजच तुमची कटकट असते. बाई माहेर आलं मी 2 दिवस सुखानं. जवळचं प्रेम लांब गेल्यावर कळेल, जवळचं प्रेम तुम्हाला लांब गेल्यावर कळेल. तुम्हाला तेव्हा किंमत तुम्हाला माझी समजेल. माहेरी गेल्यावर खाऊन पिऊन टुनटुन होईल, माहेरी गेल्यावर खाऊन पिऊन टुनटुन होईल. सासरी आल्यावर मग वजन कमी करील. तुम्ही किती खायला घाला, तुम्ही मला किती खायला घाला, अंगाला लागत नाही माझ्या, म्हणून मी तुम्हाला काहीच बोलत नाही. माहेरी गेल्यावर घ्या तुमचं रूप आरशात पाहुनी, तुमचे काळ तोंड घ्या मग गोरं करून. मी तर तुमची भोळी राणी,
तुम्ही घ्यावं माझं सारच खपून. मी तर तुमची भोळी राणी, तुम्ही घ्यावं माझं सारच खपून. बोलायचं नाही चुकलं तर वरून, कधीच बोलायचं नाही चुकलं तर वरून. मी लाडकी तुमची गोड गालात हसून, मी लाडकी तुमची गोड गालात हसून. 4 दिवस येते जरा माहेरी राहून, 4 दिवस येते जरा माहेरी राहून. वा वा. जरा घ्यावं ना तुम्ही थोडं प्रेमानं सहन करून, जरा तुम्ही घ्यावं ना थोडं प्रेमानं सहन करून. परवा जाते मी माहेराला आणि माझ्या आईकडे आराम करायला, माझ्या आईकडे आराम करायला. आता आपली बायको जर माहेराकडे जात असेल तर तो पती तिला काय म्हणतोय? ही पाहुणी आली कशी लाडाला, ही पाहुणी आली कशी लाडाला, लाडाला लाडाला, ही पाहुणी कशी आली बघा लाडाला, ही पाहुणी कशी आली बघा लाडाला. रूपाची खान असे मजवर ध्यान असे, रूपाची खान असे मजवर ध्यान असे, पावडर गालावरी मुखात पान असे, पावडर गालावरी मुखात पान असे. चाळी तुमान असे, चाळी तुमान असे, दिसाया छान असे, नाकही चाफेकडी गोरी गोरी पान असे, नाकही चाफेकडी गोरी गोरी पान असे. घडी घडी येते लाडी गोडीला, घडी घडी येते लाडी गोडीला, गोडीला गोडीला, ही पाहुणी कशी आली बघा लाडाला, ही पाहुणी कशी आली बघा लाडाला. तसंच पुढील कविवर्या रेणुका हजारे यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. नमस्कार. डोक्यावर तुळशी ओठांवर नाम, डोक्यावर तुळशी ओठांवर नाम, हृदयात विठ्ठल आणि पावलात ध्यास. असा हा वारकऱ्यांचा प्रवास. पांडुरंगाच्या प्रेमापोटी अखंड चालत राहतो हा भक्तगण, आणि तुझ्या प्रेमापोटी असा हा आपला आजचा सदर आहे. तर या पांडुरंगाच्या प्रेमापोटी हा अभंग मी इथे सादर करते आहे. चालली चालली पंढरीची वारी, चालली चालली पंढरीची वारी, घेऊन पालखी निघाले वारकरी, घेऊन पालखी निघाले वारकरी. चालली चालली पंढरीची वारी, चालली चालली पंढरीची वारी. जात पात धर्म विसरून सारी, जात पात धर्म विसरून सारी, दर्शनास आली भक्त दारोदारी, दर्शनास आली भक्त दारोदारी. चालली चालली पंढरीची वारी, चालली चालली पंढरीची वारी. घेऊन पताका हाती एक तारी, घेऊन पताका हाती एक तारी, मुखी हरी नाम
काय वाटतं हे बघूया. रूप सावळे पाहुणी नेत्र सुखवाली, वा रूप सावळे पाहुणी नेत्र सुखवाली, सदा राहो कृपा तुझी विठू आवारी, सदा राहो कृपा तुझी विठू आवारी. चालली चालली पंढरीची वारी, चालली चालली पंढरीची वारी. वा खूप छान ताई. चालली चालली पंढरीची वारी. खरंच पंढरीला चालत चालत पायी जाऊन विठ्ठलाचं दर्शन झालं की मन कसं तृप्त होऊन जातं आणि त्या दिंडी पताका मेळ्यामध्ये सामील होऊन भजन कीर्तन आणि अभंग गवळणी गायला खूप छान वाटतं. म्हणूनच मी पण एक गवळण म्हणते. राधा राधा मने बासरी, राधा राधा मने बासरी, कृष्ण येता झाले बावरी, कृष्ण येता झाले बावरी, घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर घेऊनी पाणी अशी जाता, आडवा काना वाटेवरी होता, आडवा काना वाटेवरी होता, किती करशील रे मस्करी, किती करशील रे मस्करी, कृष्ण येता झाले बावरी, कृष्ण येता झाले बावरी. कृष्ण येता झाले बावरी. राधा आणि कृष्ण या दोघांचं प्रेम तर अजरामर आहे आणि पुढे राहणार आहे. त्याच राधा आणि कृष्णाचं मला आठवण येते म्हणून एक कविता एक शायर म्हणतोय. एक राधा हवीच ना, एक राधा हवीच ना, मनातल्या गोष्टी हृदयातल्या मस्ती मांडण्यासाठी एक राधा हवीच ना, मनातल्या गोष्टी हृदयातल्या मस्ती मांडण्यासाठी एक राधा हवीच ना. मला ती मिळाली जुलै महिन्यामध्ये, मला ती मिळाली जुलै महिन्यामध्ये, पावसाच्या सरीमध्ये झुळझुळ वाऱ्यामध्ये. अशाच मी अचानक गेलो तिच्या घरी, असाच मी अचानक गेलो तिच्या घरी मी. तिने चहा केला पण माझ्याकडे पाहता पाहता पूर्ण खाली गेला. तिने चहा केला पण माझ्याकडे पाहता पाहता पूर्ण खाली गेला. तिच्या मनात काय होते कळेना, तिच्या मनात काय होते कळेना. आणि हे कळण्यासाठी तर एक राजा हवीच ना, एक कळण्यासाठी तरी एक राजा हवीच ना. माझ्या मनात तिचा चेहरा रेंगाळत होता, माझ्या मनामध्ये तिचा चेहरा रेंगाळत होता. आणि ती माझ्याकडे पाहता पाहता तिचा चेहरा निरागस झाला होता. जणू तो चेहरा म्हणत होता, जणू तो चेहरा म्हणत होता, थंड पावसाच्या सरीमध्ये जणू तिचे हात माझा हात होतील का. थंड पावसाच्या सरीमध्ये जणी माझा हात तिच्या हातात असेल का. मखमली डोळ्याच्या तिच्या पायाखाली पैंजनात माझ्या आतील का. म्हणूनच म्हणतो एक तरी राधा हवीच ना, एक तरी राधा हवीच ना. खरं प्रेम म्हणजे जीवनामध्ये एक तरी राधा हवीच असते बरं का. प्रेम करायला ते राधा आपली कोणतीही असो, प्रेम करायला आई लागते, बहीण लागते, अनेक असे प्रत्येक नाते लागतात बरं का. म्हणून प्रेम प्रेम प्रेमच असतं. म्हणूनच मला असं एक म्हणावंसं वाटतं. जिंदगी में अगर प्यार करना भी है, जिंदगी में अगर प्यार करना भी है, प्यार देना भी है, प्यार लेना भी है, प्यार देना भी है, प्यार लेना भी है. जिंदगी में अगर जिंदा रहना भी है, जिंदगी में अगर जिंदा रहना भी है, प्यार करना भी है, प्यार लेना भी है. गिले शिकवे तो जिंदगी में चलते रहेंगे, गिले शिकवे तो जिंदगी में चलते रहेंगे. मोहब्बत
कभी ठुकराना नहीं, मोहब्बत को कभी ठुकराना नहीं। जिंदगी में अगर मोहब्बत हुई है, जिंदगी में अगर मोहब्बत हुई है, ठुकराना नहीं, दगा देना नहीं, ठुकराना नहीं, दगा देना नहीं। सही बात है, प्यार किया तो ठुकराने का नहीं और दगा देने का नहीं। तसंच पुढील कवी हाजी शेख यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. हॅलो, कवितेचं शीर्षक आहे होली. पान के रेशमी रुमाल के बाके जरा धीरे आना, पान के रेशमी रुमाल के बाके जरा धीरे आना, होली ने किया है कमाल के बाके जरा धीरे आना, होली ने किया है कमाल के बाके जरा धीरे आना. चिकन खिलाते हैं पान दिलाते हैं, चिकन खिलाते हैं पान दिलाते हैं, हाथ मिलाते हैं जाल फैलाते हैं, बुरी है बहुत इनकी चाल के बाके जरा धीरे आना है, बांध के रेशमी रुमाल के बाके जरा धीरे आना. चोरों के हाथों में दी तुमने क्यों चाबियां, चोरों के हाथों में दी तुमने क्यों चाबियां, अपने हाथों से ली है तुमने बीमारियां, गुस्से से होना नहीं लाल के बाके जरा धीरे आना, गुस्से से होना नहीं लाल के बाके जरा धीरे आना. नंबर लगाए हैं जाने गवाई है, नंबर पैसे वाला कोई भी नहीं है, ना पूछो गरीबों का हाल के बाके जरा धीरे आना, बांध के रेशमी रुमाल के बाके जरा धीरे आना. अगर करना है हमसे प्यार तो आना अपनी गली में, करना है हमसे प्यार तो आजा अपनी ही गली से. तसंच पुढील कवी ज्ञानेश्वर धुमाळ यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. खरं तर आता सगळंच प्रेमावर चाललेलं आहे आणि प्रेम हा जरी आविष्कार असेल तरी माझी एक कविता या ठिकाणी मी सादर करतो. त्या कवितेचे नाव आहे एक कटाक्ष. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, नयनास मिळे नयन बिथरले माझे मन, चंचल माझे मन भटकती वनवन. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, जो तो कामात असे दक्ष, शोधत असतो आपले भक्ष, टप्प्यात येता करीतो भक्षण, ज्याचे त्याचे दिसे लक्षण. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, उंच भरारी मारी घार, भक्ष शोधते उंचावून फार, लक्ष तिचे अचूक भार, भक्षण करून होई पसार. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, यात्रा येते एके दिवशी, हौस म्हणून येतो हौशी, नवस फेडाया येतो नवशी, गवसण्यासाठी येतो गवशी. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, तरुणाचे तरुणीकडे लक्ष, बेकाराचे नोकरीकडे लक्ष, भिकाऱ्याचे भिक्षेकडे लक्ष आणि शिकाऱ्याचे मात्र शिकारीकडे लक्ष. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, वैद्याचे रोग्याकडे लक्ष, वकिलाचे आशिलाकडे लक्ष, लेखकाचे कथा कादंबरी लिहिण्याकडे लक्ष आणि कवीचे मात्र शब्द जुळवण्याकडे लक्ष. एक कटाक्ष कुणाचे कुणीकडे लक्ष, कुणाचे कुणीकडे. वा वा, कुणाचे कुणीकडे लक्ष.
म्हणूनच कोणाचं कोणीकडेही लक्ष जाऊ पण माझं लक्ष मात्र त्या हिरव्या साडीकडे दिसतंय. समोर माझी अँकर आणि कॅमेरामॅन आहे, तिच्याकडे जरा हिरवा ड्रेस घातलाय म्हणून मला तिला असं म्हणावंसं वाटतं, हिरव्या साडीत आणू माझ्या गाडीत कशी दिसतेस भारी छान, हिरव्या साडीत आणू माझ्या गाडीत तुझा रुबाब दिसतोय छान, रोज रोज मला समाज विचारतोय, रोज रोज मला समाज विचारतोय, तुझ्या गाडीमध्ये ते बसलेलं कोण आहे मला सांग, तुझ्या गाडीमध्ये ते बसलेलं कोण आहे मला सांग, धरणी मातेची शपथ घेऊन केलं, धरणी मातेची शपथ घेऊन केलं प्रेम, मला माहित नाही करशील तू असा माझ्यावरी गेम, मला माहित नाही करशील तू असा माझ्यावरी गेम, नव्हतं वाटलं तू दुसऱ्या मुली सारखी असशील सार सेम, म्हणून म्हणतो हिरव्या साडीत अन गाडीत दिसतेस तू भारी छान. खूप छान सर. तसंच पुढील कवी वसंत धाक यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. कवितेचा शीर्षक आहे अशी शाळा. हल्लीच्या या मुला मुलींची अशी आहे शाळा, हल्लीच्या या मुला मुलींची अशी आहे शाळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम जाळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम जाळा, सांगून आई बापाला शाळेचा बहाना, प्रेमाचे हे नाटक न्यारे करीती पहाना, सांगून आई बापाला शाळेचा बहाना, प्रेमाचे हे नाटक न्यारे करीती पहाना, वागण्यालयांच्या हो वागण्यालयांच्या नाही मुळ्याळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम चाळा, न्याहाळून पाही आजची कॉलेज कुमारीला जडली काशांची बिमारी, न्याहाळून पाही आजची कॉलेज कुमारीला जडली काशांची बिमारी, रोज रोज नगरा करती हो रोज रोज नखरा करती करीती निराळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम चाळा, अधोगतीचा हा काळ आहे एक नाथा, अधोगतीचा हा काळ आहे एक नाथा, तरुण पिढीची रे गावी किती गाता, आवरून धर थोडेसे हो आवरून धर थोडेसे तुझ्या तरी बाळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम चाळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम चाळा, शाळेमध्ये चालत असे सदा प्रेम चाळा. खूप छान सर. आजकाल शाळेमध्ये तेच प्रकरण खूप झाले बरं का सर. शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये कितीही छोटं मुलं असो मोठे असो शिक्षक सुद्धा बरं का उरले नाही. भरपूर असे चाळे चालू आहेत आणि कोण कोणत्या क्षेत्रामध्ये काय काही सांगता येत नाही. तसंच पुढील कवी डॉक्टर मोहम्मद शकील यांना मी विनंती करते त्याने आपली कविता सादर करावी. पुन्हा एकदा हिंदी रचना प्रेम
करणारे करत राहा पण काही दुसरे पण विषय आहे, प्रेम सोडून खूप काय आहे. माईक थोडं जवळ आजकाल जे हिंदू मुस्लिम ऐक्यताला जे बोट लागलेलं आहे त्याच्यावर हे कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे एकता देश के नाम. एकता देश के नाम. कल तक तो हम मिलजुल करके एक आंगन में खेले थे, सुख हो दर्द या दुख साथ साथ में हर मुश्किल हम झेले थे. खून अलग था फिर भी अपना एक ही रिश्ता नाता था, सुख हो या दुख आपस में एक लेन देन का खाता था. वाह वाह वाह. तुम्हारे बाबा को हम भी मामा काका कहते थे, तुम्हारे बाबा को हम भी मामा काका कहते थे, प्यार से तुम मेरे बाबा को मामू चाचा कहते थे. त्योहारों में मैं भी तुम्हारे घर की मिठाई खाता था, त्योहारों में मैं भी तुम्हारे घर की मिठाई खाता था, मेरा भी शीरखुरमा तुमको सच में कितना भाता था. तुम्हारी बहनों को हम भी अक्का ताई कहते थे, तुम्हारे बहनों को हम भी अक्का ताई कहते थे, मेरे छोटे भाई बहने तुमको भाई कहते थे. तुम्हारा और मेरा कितना रिश्ता प्यारा न्यारा न्यारा था, नजर लगी ये किसकी जाने रिश्ता कितना प्यारा था. तुम्हारी बहना घर आकर मुझको राखी बांधती थी, तुम्हारी बहना घर आकर मुझको राखी बांधती थी, लड़ झगड़ कर मेरी बहना हक तुमसे भी मांगती थी. तुम्हारी गलती पे मेरे बाबा तुमको डांटते थे, तुम्हारी गलती पे मेरे बाबा तुमको डांटते थे, मेरी गलती पे तुम्हारे बाबा मुझको मारते थे. सही बात. चोट तुम्हें लगती थी तो हम दर्द में तड़पे जाते थे, चोट तुम्हें लगती थी तो हम दर्द में तड़पे जाते थे, रोते हम थे और तुम्हारी आंख में आंसू आते थे. मेरे घर में बनके सालन तुम्हारे घर जाता था, मेरे घर में बनके सालन तुम्हारे घर जाता था, तुम्हारी भाजी व सब्जी मैं भी शौक से खाता था. फीके फीके पड़ गए जाने होली के है रंग कहाँ, फीके फीके पड़ गए जाने होली के है रंग कहाँ, ईद दिवाली क्रिसमस की वो खुशियाँ हो गई भंग कहाँ. हिंदू तुम थे मुस्लिम मैं था फिर भी हिंदुस्तानी थे, हिंदू तुम थे मुस्लिम मैं था फिर भी हिंदुस्तानी थे, दोनों के मजहब से हटकर पर रिश्ते धानी धानी थे, कोई हिंदू तो कोई मुस्लिम में कोई ईसाई थे, धर्म अलग था जात अलग थी फिर भी भाई भाई थे. नफरत जाने कहाँ से आई, नफरत जाने कहाँ से आई, प्यार की एक पहचान थे हम, जाने क्यों ये अलग हो गए जिस्म तो एक जान थे हम. कैसी जिद है, जिद में हम भी बात पुरानी भूल गए, मजहब की दीवार बना ली छूटी अकड़ में फूल गए, कहाँ गई वो प्यार मोहब्बत आज ये नफरत आई क्यों, अपने आपस के रिश्तों में ये कड़वाहट लाई क्यों. आपस में जो हम लड़ते हैं क्या हैवान या शैतान है, आपस में जो हम लड़ते हैं क्या हैवान या शैतान है. हिंदू मुस्लिम सिख बाद में पहले तो हम इंसान है. सही बात है. हिंदू मुस्लिम सिख बाद में पहले तो हम इंसान है. पर्दा डालो ऐबों पर तुम एक दूसरे को माफ करो, पर्दा डालो ऐबों पर तुम एक दूसरे को माफ करो, मंदिर मस्जिद के झगड़े को भूल के तुम इंसाफ करो. हिंदुस्तान की आज़ादी में साथ में हम तुम सारे थे, हिंदुस्तान की आज़ादी में साथ में हम तुम सारे थे, अंग्रेजों ने तकलीफों से हमको तुमको मारे थे. किसने सींचा वतन लहू से, तुम इतिहास को याद करो, चाहे फिर जिस कौम का तुम शिकवा करो फरियाद करो, जहर होकर के नफरत का देश को ना बर्बाद करो, प्यार फैला करके फिजा में अपना वतन आबाद करो. देश बटे जो टुकड़ों में कभी ऐसा ना कोई काम करो, देश बटे जो टुकड़ों में कभी ऐसा ना कोई काम करो, हाथ जोड़कर कहे शकील एकता देश के नाम करो, एकता देश के नाम करो, एकता देश के नाम करो. धन्यवाद जी. खूप छान. जातीभेद करू नका, एकता ठेवा. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकता हा नावाचा प्रकार आहे उरलेलाच नाही, म्हणून जातीभेद करायचं नाही. अहो माणूस हा माणूसच आहे, तुम्ही आम्ही सगळे सेमच आहे. त्यांना जरी चिमटा काढला त्यांच्यातलं रक्त निघालं आणि मला जरी चिमटा काढला माझ्यातलं रक्त निघालं तरी दोघांचं रक्त सेमच आहे बरं का. मग जातीभेद कशाला करायला पाहिजे आपण. अहो एकत्र या, सर्वांनी मिळून मिसळून राहा आणि आपल्याला आपल्या देशाला सुख समृद्धी आणि शांतीचा असा भारत महान बनवा. असा भारत महान बनवा हे प्रेम आहे आणि ह्या प्रेमावरच जग चालतं. म्हणून मला या अनितावरती म्हणावंसं वाटतं, मलाही वाटतं तुझ्या स्वप्नात रमून जावं,
मलाही वाटतं तुझ्या स्वप्नात रमून जावं, चांद चांदणी आकाश तारे यांच्याशी तुझ्या समावेत खेळावं. सखे मदधुंद होऊनी काळाच्या बागेत येशील का? सखे मदधुंद होऊनी काळाच्या बागेत येशील का? कमीत कमी माझ्या स्वप्नात तरी माझी राणी होशील का? कमीत कमी माझ्या स्वप्नात तरी माझी राणी होशील का? प्रेम केले तर राणी तरी होणारच स्वप्नातली तुमच्या. तसंच पुढील कवी विठ्ठल महामुनी यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. कविता आवाज येतो. कविता फक्त 6 ओळीची आहे आणि ही कविता मॉडर्न मराठी पोएट्री व्हॉल्यूम 3 1988 वर्ल्ड लेवलला गेलेली आणि त्याचं भाषांतर रिग्रेट म्हणून झालेले दाखल. मागण्यासाठी झोळी केली पण जे मिळायचं ते कधी मिळालंच नाही. पण जे मिळायचं ते कधी मिळालंच नाही. देण्यासाठीही मी हात वर केला पण जे द्यायचं होतं ते कधी देताच आलं नाही. पण जे द्यायचं होतं ते कधी देताच आलं नाही. वैतागून अखेर आयुष्याची होळी केली पण जे जळायचं ते जळलंच नाही. पण जे जळायचं ते जळलं. आता एक गवळण म्हणतो. माझ्या आवाजाने साथ दिली तर बऱ्याच महिन्यापूर्वी म्हटली होती. आता जर आवाजाने साथ दिली तरी म्हणू. काना माझ्या पदराला धरून मागे दे. काना माझ्या पदराला धरू नको जाऊ दे वाट माझी सोड. कान्हा माझ्या पदराला धरू नको जाऊ दे वाट माझी सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा रे पदराला धरू नको सोड. तू कृष्ण काळा मी राधा गोरी. तू कृष्ण काळा मी राधा गोरी. तू कृष्ण काळा मी राधा गोरी. तुझी नाही माझी शिन जोड. तू कृष्ण काळा मी राधा गोरी. तुझी माझी नाही शिन जोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला ओढू नको सोड. जाऊन सांगेल नंद मामुजीला. जाऊन सांगेल नंद मामुजीला. जाऊन सांगेल नंद मामुजीला मोडील तुझी अशी खोडखोड. जाऊन सांगेल नंद मामुजीला मोडील तुझी अशी खोडखोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला ओढू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. एक मिनिट. एका जनार्दनी पूर्ण कृपेने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नाम तुझे बहु गोड गोड गोड. एका जनार्दनी बहु कृपेने नाम तुझे बहु गोड गोड गोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. रे कान्हा रे माझ्या पदराला धरू
माझ्या पदराला धरू नको जाऊ दे, वाट माझी सोड सोड. कान्हा माझ्या पदराला धरू नको जाऊ दे, वाट माझी सोड सोड. कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड, कान्हा रे माझ्या पदराला धरू नको सोड. वा, खूप छान. बघा, कृष्णाचं आणि राधेचं नातं इतकं अटूट होतं. लग्न जरी झालं नाही तरी ते एकमेकाच्या प्रेमामध्ये खूप होते बरं का. ते राधेचं आणि कृष्णाचं प्रेम खूप छान होतं. राधा कशी नाक डोळे मूर्ख चालायची, चाळे करायची आणि कृष्ण तिच्या मागे पडायचा. म्हणून राधेचं आणि कृष्णाचं प्रेम हे अमर आहे बरं का. म्हणूनच मलाही मला वाटतं तुम्ही अमर आहे असं सांगताय, म्हणून मला एक शायरीचे कवी मला आठवते. मी आयुष्य जगावं तुझ्यासाठी सखे, मी आयुष्य जगावं तुझ्यासाठी, पण ते जगताना मात्र तू सोबत असावी माझ्या पाठीशी. मी आयुष्य जगावं तुझ्यासाठी, पण ते जगताना तू मात्र असावं माझ्या पाठीशी. मी स्वप्न पहावे तुझ्यासाठी सखे, मी स्वप्न पहावे तुझ्यासाठी, पण त्या स्वप्नात तू मात्र यावं फक्त आणि फक्त माझ्यासाठी, फक्त आणि फक्त माझ्यासाठी. मी वाटेवर उभं राहावं तुझ्यासाठी, मी वाटेवर उभा राहावं तुझ्यासाठी, पण त्या वाटेवर तू मात्र थांबावं फक्त आणि फक्त माझ्यासाठी, फक्त आणि फक्त माझ्यासाठी. प्रेम केलंय तर एकमेकांना भेटण्यासाठी कुठेही थांबतात बरं का. अहोरात्र अहो दिवस कुठेही असो ते थांबतात. तसंच पुढील कविवर्या सगुणाताई वानखेडे यांना मी विनंती करते त्यांनी आपली कविता सादर करावी. हॅलो, एक लोकगीत सादर करते मी. तू समोर दिसल्या दिसल्या मला पाहून हसली ग, तू समोर दिसल्या दिसल्या मला पाहून हसली ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, वर खाली ग. ही राहिली होती कोणासाठी थांबून, आणि फिरत होती माझ्या आजूबाजून. ही राहिली होती कोणासाठी थांबून, आणि फिरत होती माझ्या आजूबाजून. तिला पाहिलं तेव्हाच मन झालं घायाळ, तिला पाहिलं तेव्हाच मन झालं घायाळ, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, आता जीव होतोय नुसता वर खाली ग. म्हणून मला असं म्हणतं की मला तुझा एकदा प्रेमात पडायचं आहे, मला तुझ्या पुन्हा एकदा प्रेमात पडायचं आहे. कपाळावर उडणाऱ्या तुझ्या कुरळ्या बटांना सावरायचं आहे. ऐक ना, मला पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडायचं आहे, पुन्हा एकदा तुझ्या प्रेमात पडायचं आहे. अगं माहिती नव्हतं तुझं येणं जाणं ग, आता मन माझं फिरते तुझ्या माग ग. अगं माहिती नव्हतं तुझं येणं जाणं ग, आता मन माझं फिरते तुझ्या माग ग. अगं हसून गेली तेव्हाच वाटलं मुरतंय कुठं पाणी ग, अगं हसून गेली तेव्हाच वाटलं मुरतंय कुठं पाणी ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, वर खाली ग. हे अचानक पाखरू कुठून आलं ग, आता बोलू कसं तिच्या संग झालं ग. हे अचानक पाखरू कुठून आलं ग, आता बोलू कसं तिच्या संग झालं ग. आता फोन नंबर घेऊ का नको म्हणत माझ्या आलंय ग, आता फोन नंबर घेऊ का नको म्हणत माझ्या आलंय ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, आणि झालं माझ्या काळजाचं पाणी ग. आता जीव होतोय नुसतं खाली ग, आता जीव होतोय नुसतं खाली ग, वर खाली ग. वा, जीव होतोय नुसता वर खाली ग. खरंच प्रेमामध्ये ते गोष्ट सांगता नाही आली, मी तुझ्यावर प्रेम करतोय म्हणून ते सांगता गोष्ट नाही आली, तरी ते शब्द कसं
बोलतात बघा, मी तुझ्यावर प्रेम करते, मी तुझ्यावर प्रेम करते, हे तुला सांगता येत नाही, हे तुला सांगता येत नाही. प्रेम हे असंच असतं रे, प्रेम हे असंच असतं रे, ते शब्दात कधी सांगायला येतच नाही, ते शब्दात कधी सांगायला येतच नाही. खरं तर हे प्रेम हे नुसतं स्त्रीवर नसेल, पण हे प्रेम कधी कधी तंबाखूवर पण असतं, कधी कधी सिगरेटवर असतं, कधी कधी गुटख्यावर सुद्धा असतं. आणि हा गुटखा सुद्धा आता मिळणं मुश्किल झालेलं आहे. मुंडे साहेबांनी त्याच्यावर सुद्धा चांगले दंडे टाकलेले आहेत. त्याच्यामुळे आता खऱ्या अर्थानं गुटख्यापासून गुटखा मिळवण्यासाठी सुद्धा काही लोकांची तगमग चालू आहे आणि त्याचं सुद्धा पाणी पाणी आता होत आहे. आणि म्हणून तुमच्यासाठी ही कविता, थोडीशी कविता व्यसनावरची आहे. फूक फूक थूक थूक हे कवितेचं नाव आहे. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, व्यसनाची चढली नशा, जीवनाची झाली दशा, रिकामा मारी माशा. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, तंबाखूचा गिळून अर्क, सुरू झाला रोग कर्क, आता नकोय कसला तर्क. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, सिगारेटचा ओढी धूर, नाक करी फुरफुर, घशाला खरखर. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, ताट झाली नजर, देह झाला जर्जर, मृत्यूचा वाजे गजर. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, टकटक पडतो ठोका, हृदय विकाराचा धोका, जीवनाचा घेरे झोका. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, शंभरीच्या खाईना खारका, हजाराचा खाई गुटका, जीवनाच्या मोजी घटका. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक, लुटपूट खेळ लोटो, जीवनाचा हाच मोटो, उदास याचा फोटो. फूक फूक बिडी फूक फूक थूक थूक तंबाखू थूक थूक. धन्यवाद. तंबाखू थूक थूक म्हणूनच म्हणते, घे तंबाखू, लाव जुना, खा पुन्हा पुन्हा. वा वा वा. बघा, नशेमध्ये असल्यानंतर माणूस कोणाकोणाची नशा करतायत आणि हे नशा करत असताना मलाही म्हणावंसं वाटतं, नशेत असणाऱ्या माणसाला खोट बोलता येत नाही, नशेत असणाऱ्या माणसाला खोट बोलता येत नाही. आणि शपथ प्रेमाची खरी सांगतो, दारू कधीच धोका देत नाही. सोडून माझी साथ, सोडून माझी साथ, गेली करून घात, सोडून माझी साथ, गेली करून घात. तुझ्या माझ्या आठवणीची ठिणगी पेटली, तुझ्या माझ्या आठवणीची ही ठिणगी पेटली. आता हीच मला वाटली तिचं नाव बाटली, आता हीच मला वाटली तिचं नाव बाटली. तिचं नाव बाटली. असं करू नका बरं का. प्रेमभंग झाला, कोण कुणाला सोडून गेलं म्हणून बाटलीवरती प्रेम करून बाटलीच्या आहारी जाऊ नका. कोणत्याही नशा असं करू नका. कुठेही जाऊ नका. पाहत राहा बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्ह. बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.